असनोडे कासरपालच्या सातेरी भूमिकेच्या देवळातली दानपेटी फोडून लुटली। मंगळवार रात्री ही घडणूक घडली। चोरांनी देवळातल्यान सुमार 12,000 रोख रक्कम लुटल्या अशी माहिती महाजनान दिली। दिवचलचे पोलीस तपास करतात। पळयात घडणुकेचेर महाजनान केल्ले भाष्य। मास्क ओपन दिला आणि कुलाब सगळ्यांना हे करायला आणि त्याचे हे जोडलं त्याचे सगळे कुलाब हे येणार कुलाब येणार त्याची ही जोडली कुलाब येणार नाही किती वेळेला भितरले पैसे फक्त पेट्रोल कितके आसतले ते 11,000 असतले चोरी ही केन्ना जाली राती रात्री अशें पयलीं केन्ना जाल्ले बी हांगा चाललंय 14 सालांना जाल्लंय 14 ह्या देवळात हाय तेच त्यावेळेस पडलेली हां तीच आहे त्याका आता खेळ घातला आता ते ओपन करून नाही ना पहिले त्याका भितून नाही नसलं पैसे साधारण 12,000 समज पोलीस येऊन गेले पोलिसांनी केलं कितें पंचनामा झाला पंचनामा गोवा 365 खातीर महेश गोवेकार, मनीषा जाधव आणि निखिल जल्मी।